तुम्ही ना बाईक चालवताना सेफ्टी ग्लासेस नक्की वापरा. काय होतं की हवेतले धुलीकण असतात ना ते डोळ्यात जातात आणि मग त्रास होतो. डोळा क्लीन केलेला आहे त्यामुळे काही काळजीचं कारण नाही आहे. तर काय झालंय की त्या धुळीच्या कणांमुळे छोटीशी जखम झाली आहे डोळ्यात. पण मी तुम्हाला आयड्रॉप्स लिहून देते. ते आयड्रॉप्स दिवसातनं एक 2 ते 3 वेळा घालायचे. कसे घालायचे ते सांगते तुम्हाला. डोळ्याच्या कॉर्नरमध्ये ड्रॉप सोडायचा आणि मग डोळ्याची उघडझाप करायची. हां, घालताना एकच ड्रॉप घालायचा. ओके, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू का, दिवसातनं 8 ते 10 ग्लास पाणी प्या. कारण डोळ्यांसाठी खूप गरजेचं असतं. ही तुमची फाईल खाली रश्मी आहे रिसेप्शनिस्ट, तिच्याकडे द्या, ती उठलेलं सांग. ओके, थँक्यू. थँक्यू. येऊ? आज दारात ना आलाय. शिडीवर नाही येऊ का? म्हणजे माझी काहीच हरकत नाही, कारण मी दारातून आलो तर तू मला हाडहूड करतेस, पण मी बाल्कनीतून आलो तर तू मला आय लव्ह यू म्हणतेस. गप रे. क्लिनिक मध्ये तर पण उठ. मग काय झालं? मी माझ्या होणाऱ्या बाळा गप ना, नको ना. मीरा किती लाजतेस तू. ऐक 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 ऐक, ते वैशंपायन येऊन बोलले, त्यांनी पुढे काही केलं का? नुसतेच बोलून गेले. कसं आहे ना, हा सगळा राडा झाला. ते वैशंपायन तुला नको नको ते बोलले, मग पावा तुला बोलले, तुला वाईट वाटलं, मग तू माझं घर सोडून तुझ्या घरी परत गेलीस, मग मी तुला मनवायला आलो आणि शेवटी तू मला आय लव्ह यू म्हणालीस. शेवट इतका गोड झाल्यामुळे ना, त्या वैशंपायनी ही जी काही सुरुवात केली आहे ती इतकी छान आहे ना, त्यामुळे वैशंपायन चांगले. हो का? इतके चांगले असते तर त्यांच्याकडे जा ना तू. मी माझे बाबा आहेत ना, त्यांना असू दे त्यांच्याकडे. सानिका. बाबा, बाबा सुधीर अंकल कसं आहे? म्हणजे आय होप ही इज फाईन. मी त्यांच्या अरेस्ट बद्दल ऐकलं न्यूज मध्ये. हो, सांगणारच होतो मी तुला, पण यू डोंट वरी बच्चा, काळजी करू नको, मी सगळं बरोबर हँडल करतो. मी आहे ना, अगं इतकी वर्ष आपण लोकांची चांगले संबंध जपलेले आहेत, ते काय उगाचच का? तू काळजी करू नकोस, मी सुधीरच्या केसालाही धक्का लागून देणार नाही. नो बाबा, तुम्ही हे करालच, तुम्ही सगळं सांभाळून घ्याल. मी पण आदिराजच्या घरी जाऊन भेटून येते सगळ्यांना. या सगळ्या प्रकारानंतर मी भेटलेच नाहीये त्यांना. नाही, मी आत्ताच त्यांच्याकडे जाऊन आलोय, खूप टेन्शन मध्ये आहेत ते सगळे. पण हरकत नाही, जाऊन भेट त्यांना. काय की तू आपुलकीने चौकशी करते असं आदिराजच्या आईला बरंच वाटेल. आपली होणारी सून आपल्याबद्दल एवढी काळजी करते याचं बरंच वाटत नाही का त्यांना? जात बाबा. बाबा, तुम्हाला एक सांगायचं होतं. मी आणि आदिराज आम्ही लग्न नाही करणार आहोत. काय बोलतेस तू? तुम्ही लग्न करणार नाही आहात म्हणजे मी काय ही सगळी डोकेफोड उगाच करतोय का? नाही नाही नाही, तसं नाहीये बाबा. म्हणजे आम्ही आधी असं ठरवलं होतं की आम्ही नुसतं एकमेकांना भेटत राहू, तुम्हाला सगळ्यांना दाखवायला. आम्हाला दोघांनाही लग्न नव्हतं करायचं. पण आता असं नाहीये. म्हणजे मला आदिराज खरंच खूप आवडायला लागलाय आणि मला त्याच्याशीच लग्न करायचंय, पण तो नाही म्हणतोय. तो नाही म्हणतोय? का नाही म्हणतोय तुला तो? कारण त्याला दुसरी कोणीतरी आवडते. मला वाटलंच होत हे असं काहीतरी असेल म्हणून. तसं ते पोरग जरा डोक्याने कमीच आहे, नाही तर तुला कोण का नकार देईल? आता काय करूया? काय करूया म्हणजे?
तुला लग्न करायचं ना त्याच्याशी, होणार तुझं लग्न, त्याला त्या दुसऱ्या मुलीला विसरायला लागणार. पण कसं बाबा? कसं ते तू माझ्यावरती सोड. ते सुधीरच्या सगळ्या दोऱ्या आता माझ्या हातात आहेत, बाहुल्या नाचवू तशा नाचतील. फक्त तुम्ही दोघ आता माझ्यासमोर काही नाटक वगैरे करायचं ना, तो मूर्खपणा बंद करा. बाबा ते सगळं थांबलंय, ते आता काही नाहीये ती नाटकं वगैरे. आणि मी माझ्या मनातलं खरं काय ते सांगून टाकलंय ना त्याला, तरी तो नाहीच म्हणतोय. आता हो म्हणे, विषय संपला. मीरा, मला तुझं म्हणणं खरंच पटतंय. त्या बाबांनी लपून राहण्याचं काहीच कारण नाही, उलट त्यामुळे ना त्यांच्यावरचा संशय वाढतोय. पण कालपासून तुला माझं सगळंच पटतंय का रे? कारण तूच मला पटली आहेस ना. म्हणजे तुझं म्हणणं तसं मला खूप आधीपासून पटत. बर, आता पुढे काय करायचं? मी एका वकिलांशी बोललोय, त्यांनी काही पॉसिबिलिटीज सांगितल्यात, बघू. गुड. डॉक्टर पाटकांची काही कॉन्टॅक्ट झाला का रे? नाही ना, त्यांचा फोन नॉट रिचेबलच येतोय, त्यामुळे घरी जरा टेन्शनचं वातावरण आहे, आईला खूप त्रास होतोय. मग तू आता तिथे असायला हवं होतस ना त्यांच्या बरोबर. अगं, दोन पेशंट्सना बघायचं होतं म्हणून मी आलो. आधी मनू कशी आहे, म्हणजे तिची तब्येत वगैरे? तू आता मनूची अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? आता आहे. आणि या पुढे असणार आहे आयुष्यभर? हो. मला ना नॉक करायची सवयच नाहीये, मला ती सवय लावून घ्यायला हवी. आय एम सॉरी, मी युजलेस आहे. मी चिडलेली नाहीये, इट्स ओके. तू खरंच चिडले नाहीयेस? बापरे, म्हणजे जरा गंभीर दिसतंय काहीतरी. हो, आम्ही हातात हात घेऊन गंभीरच विषयावर बोलत होतो. ये, तुझाही हात हातात घेतो, आपण तिघही गंभीर विषयावर बोलूया. काहीतरीच काय? अगं, आधीच्या बाबांच्या केस बद्दल बोलत होतो आम्ही. अच्छा, नाही बोला, तुम्ही बोला. जे काय आहे ना ते पूर्ण बोलून टाका, फक्त दारातून लावून घ्या, मी येते नंतर. तू थांब, मी जातो, कारण मला पेशंट्स आहेत, तुला उखाळा पाखाळा आहेत, त्यामुळे तू थांब, मी येतो. बाय. काय? मी तुला सांगणारच होते ऍक्च्युली. अगं काय, काल आधी घरी आला होता, मग आम्ही सगळं बोललो आणि तो म्हणजे मी म्हणजे आम्ही म्हणजे आता आम्ही दोघ जण लग्न करणार. हा, म्हणजे तसं चालेल. अगं, नुसतं चालेल काय कदड आहे? तू इतकं शांतपणे कसं रिॲक्ट होऊ शकतेस यावर? अगं, ते आधीच्या बाबांचं डॉक्टर पाटकांच्या केसचं चाललंय ना डोक्यात, त्यामुळे थोडं जाऊ दे ग, ते होईल सॉल्व. मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी असतात, पण तुमची केस आहे ना थोडी कॉम्प्लिकेटेड होती आणि ती महत्वाची होती ना. वाव मीरा, आता काही झालं ना तरी तुम्ही दोघही एकमेकांच्या गळ्यात माळा घालायच्यात बरं का? नाहीतर ना आता मी स्वतः राडा करेन काहीतरी. अगं नको, करू आम्ही, करू काहीतरी करू. वा वा वा, फायनली तुमची अर्धवट राहिलेली प्रेम कहाणी पूर्ण झाली. हा हा, मीरा वेड जादी अशी पाठी लागणार आहे आता. तू हळू म्हणून ऐकेल ना कोणीतरी, असं दे का ऐकू दे. अब दुनिया की कोई भी ताकत तुम दोनों को जुदा नहीं कर सकती. वाह वाह राम जी. जोड़ी क्या बनाई. रुको ना प्लीज. डॉक्टर यू. या, कम इन. तुम्ही इथे?
याने थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून आलो. चालेल ना? ओ प्लीज या ना, बसा ना. तुम्ही मला फोन करायचात ना, मी आलो असतो तुम्हाला भेटायला. तुम्ही कशाला एवढा त्रास करून घेतला? काय झालंय का? बाबा ठीक आहेत ना? खरं सांगायचं तर तुझ्या आईच्या समोर मी स्पष्ट बोलू शकलो नाही, कारण त्या ऑलरेडी टेन्शन मध्ये होत्या आणि खरं बोललो असतं तर त्यांचं टेन्शन आणखीन वाढलं असतं. नक्की काय झालंय? निराज, आपण किती स्ट्रॉंग असलो तरी पोलीस आपल्यापेक्षा खूप स्ट्रॉंग असत. त्यांनी सुधीरला शोधून काढलं. काय? म्हणजे तसं गुन्हा दाखल करून काही अटक वगैरे झालेली नाहीये, पण ती कधी होऊ शकते असं मला आतून कळलंय. त्यामुळे आपण आत्ताच काहीतरी करायला. पण माझं अजूनही तेच म्हणणं आहे का, बाबांनी पोलिसांपासून लपायची काहीच गरज नाहीये. उलट मी तर म्हणतो की त्यांनी स्वतःहून पोलिसांसमोर जायला हवं आणि त्यांनी त्यांना कॉपरेट करायला हवं. आदिराज हा भाबडेपणा आहे. आधीच बाहेरचं वातावरण त्याच्या विरुद्ध आहे, त्याच्यामध्ये मग त्याला अटक झाली की आपण काही करू शकणार नाही, अगदी मीही काही करू शकणार नाही. त्यामुळे तो जोपर्यंत आपल्या डोळ्यासमोर आहे तोपर्यंतच आपण काहीतरी करू शकतो. अहो पण बाबा निर्दोष आहेत ना, मग आपण कशाला घाबरायचं? प्रश्न निर्दोष असण्याचा किंवा नसण्याचा नाही आहे, प्रश्न आहे तो रेप्युटेशनचा. तो काय, मीडियामध्ये ऑलरेडी त्याची बदनामी चालली आहे आणि लोकांना त्यामुळे वाटते की सुधीर ह्याच्यामध्ये दोषी आहे. आणि त्याला एकदा अटक झाली की लोकांना वाटेल की खरंच ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि एकदा का करिअरवरती डाग पडला ना, काहीही केलं तरी तो नाही पुसता येत. अशी कित्येक उदाहरणं माहितीत मला, कित्येक चांगले डॉक्टर, उत्तम प्रॅक्टिस, पण काहीतरी बातमी त्यांच्या विरुद्ध पसरली चुकीची आणि त्यांची सगळी प्रॅक्टिस खराब झाली. आणि तसं सुधीरच्या बाबतीत होऊ नये असं मला वाटतं. म्हणजे हॉस्पिटल तर उभं राहणार नाहीच, पण तुझ्या करिअरवरती परिणाम होईल. बघ, या सगळ्याचा नीट विचार कर. हे सगळं आत्ता थांबवता येईल हीच योग्य वेळ आहे. एवढा पुढचा विचार केलाच नाहीये. आता फक्त काही करून बाबांना सोडवायचं एवढाच विचार करतोय. पण त्याला आपण त्याच्यामध्ये अडकूनच द्यायचं नाही ना, मग सोडवायचा प्रश्न येतो कुठे? आदिराज तू नशील केला पुढचा विचार, पण मला करायला लागतो ना. माझ्या मुलीचं लग्न होणार आहे तुझ्याशी, या घरामध्ये लग्न करून येणार आहे. मग ज्या घरात ती लग्न करून जाणार आहे त्या घरामध्ये कोणतेही टेन्शन असावं असं मला काही वाटत नाही. काका प्लीज तुम्ही आता त्या गोष्टीचा विचार नका करू. मी मला एकदा सानिकाला भेटून बोलायचंच आहे. मी बोलेन त्याच्याशी. म्हणजे तुमचं लग्न करायचं ठरलंय ना? तू सानिकाशी लग्न करणार आहेस ना? काय, मी सुधीरचा मित्र आहेच, पण मी सानिकाचा बापही आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घालतोय. अच्छा, म्हणजे जर मी सानिकाशी लग्न केलं तरच तुम्ही बाबांना यातून सोडवणार आहात का? नाही तसंच काही नाही, पण मी बाप आहे आणि बाप म्हणून माझाही काहीतरी स्वार्थ असणार आणि तो योग्यच असणार. आणि एक लक्षात ठेव, मी हे प्रकरण अडवून धरलंय म्हणून सुधीरला आजपर्यंत अटक झालेली नाही. आणि मला खरंच सुधीरला ह्यातून सोडवायचं. आता मी किती प्रयत्न करायचे हे तुझ्या हातात आहे. हे बघा काका. आदिराज,
सानिकाला आतापर्यंत खूप मुलं सांगून आली होती, पण तिला तू आवडलास आणि माझ्या मुलीला जे आवडतं ते मी तिला मिळवून देतो। त्यामुळे तुला तिच्याशी लग्न करावं लागेल। तुझ्याकडे काही ऑप्शन नाहीये, माझ्याकडे काही ऑप्शन नाहीये, आणि एकूण सगळ्या परिस्थितीचा योग्य विचार करून तू निर्णय घेशील। सुधीर यातनं बाहेर पडणं हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे। एकदा का तुझे वडील यातून बाहेर पडले की मी तुमच्या लग्नाची अनाउन्समेंट करेन। आदिराज, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण काय माणूस कधी कधी भावनेच्या भारात वाटेल ते वागतो। हे सगळं मी माझ्या मुलीसाठी करतोय एवढं लक्षात ठेव। तेव्हा मला तुझ्याकडून शब्द हवाय। माफ करा काका, पण मी नात्यांचा असा व्यवहार नाही करत। तुम्ही आम्हाला जी मदत करताय ती चांगली गोष्ट आहे आणि त्यासाठी मी खरंच तुम्हाला मानतो, पण ती मदत करताना तुमच्या मनात जर काही वेगळा हेतू असेल तर तो बरोबर नाही आहे। मी सानिकाशी लग्न नाही करू शकत, कारण माझं दुसऱ्याच एका मुलीवर प्रेम आहे। आणि हे मी सानिकाला स्पष्टपणे सांगितलंय। ठीक आहे, मी पुन्हा एकदा सानिकाशी बोलतो आणि तिला समजावतो। नाही त्याची गरज, त्याची गरज नाही आहे। मी तिच्याशी आत्ता बोलून आलोय आणि ती तिच्या मतावरती ठाम आहे। मी फक्त तुला हे सगळं सांगायला आलोय। आता पहा, आता काय निर्णय घ्यायचा हे तुझ्या हातात आहे। मी वहिनींचाही विचार करते, खूप घाबरले आहेत। काय त्यांना असं वाटते की सुधीरला पोलिसांनी अटक केली आणि ते घेऊन गेलेत त्यांना? असं जर का खरंच उद्या काही झालं तर मीही काही करू शकणार नाही। काय निर्णय घ्यायचा ते ठरवत सांग मला। तुमटी वाचून खोकला जातो की काय? आदिराज आता आपोआपच जातोय माझ्या मार्गातून। वा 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 वा, आता मीरा फक्त माझी। आई तू तू शांत, पॅनिक होऊ नकोस। तुला काय अमोल? गोळी पाणी हे घे, गोळी घे। नको मला गोळी, मला मला यांचा चेहरा बघायचा आहे मधुरा, यांना भेटायचंय मला। अटक नसेल ना झाली ना? नाही असं काहीच झालेलं नाही। असं काही झालं असतं तर आपल्याला कळलं असतं ना। मग त्या बातम्यांमध्ये काय? आई तू बातम्या अजिबात बघू नकोस, तू गोळी घे पहिले घे। हो वेनिशन काका म्हणाले ना वैशम पायन, हा तेच ते म्हणाले ना की ते सगळं सांभाळून घेतील। आई ही खूप सिरियस केस, खूप मोठी माणसं इन्वॉल्व्ह झाली, म्हणूनच मीडियावाले जास्त हाईप करतात। आई तुला जर हा असा त्रास झालेला बाबांनी बघितलं ना तर त्यांना आणखी वाईट वाटेल। तू प्लीज त्यांच्यासाठी तरी गोळी घे, त्यांना काही होणार नाही। तू नको ना अशी पॅनिक होऊस, हे घे। आदीला बोलव, तो येऊन काही वेगळं सांगणार आहे का तुला? आदीला बोलव। हो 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 हो, बोल। तू गोळी घे तर मी फोन करेन। आदीला बोल। कठीण आहे आई। हा बोल मधुरा। तुला एक दिवसही आईसाठी घरी थांबता येत नाही? अगं मला एक महत्वाचं काम होतं म्हणून मी आलो होतो। कुठे आहेस तू?
असशील तिथे ते काम सोडून आत्ताच्या आत्ता घरी यायला बरं वाटत नाही. ठीक आहे, मी आलोच. आलो आलो, लगेच आलो. येतोय. आता तरी गोळी घेशील? हान मुलासारखं करते अगदी. रश्मी ऐक ना, मला जरा जावं लागतंय. माझ्या आजच्या अपॉइंटमेंट्स कॅन्सल कर, उद्या बोलव त्यांना. अगदी काही इमर्जन्सी असेल तर मला फोन कर. हा गेला, हीच ती वेळ. यंदाचा संधी साधू पुरस्कार हा मलाच मिळायला हवा.